आज आपण बनवूया मस्तपैकी वडापावच्या गाडीवर मिळणारे किंवा हॉटेलमध्ये आपण नेहमी ऑर्डर करतो असे चमचमीत आणि छानपैकी कुरकुरीत असे मूग डाळीचे भजे बनवणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि त्याला बनवायची कृती खूपच साधी सिंपल आहे। झटकीफट आणि कमी वेळामध्ये हे छानपैकी चमचमीत असे कुडकुडीत लागणारे मूग डाळीचे भजे आपण आज बनवणार आहोत। तर तुम्ही पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइबर करा असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी। तर हे बघू शकता कसे आपले मूग डाळीचे भजे झाले आहेत तयार, खाण्यासाठी गरमागरम चहासोबत किंवा असंही तुम्ही याचा स्वाद घेऊ शकता। खूप हेल्दी असतात मूग डाळीचे भजे। तर आपण बघूया याला बनवायची कृती, व्हिडिओ पूर्ण बघा। तर हे बघू शकता मी मूग डाळ घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आणि ह्याला अर्धा किंवा जास्तीत जास्त 1 घंटा आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे। त्यानंतर आपण ह्याला मस्तपैकी स्वच्छ धुवून याचं वाटण करून घेऊया। त्याच्या अगोदर आपण बघूया, हे बघा मी डाळ ठेवली भिजायला। त्यानंतर बघा मी काय काय घेतलं आहे। एक कांदा घेतलेला आहे चिरून, जिरे घेतले थोडे, मिरच्या घेतल्या 2-3 कट करून, कोथिंबीर आणि लसूण। याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही आहे आणि मसाले तर आपल्याला लागणारच आहेत पण ते नंतर वापरायचे। तर हे बघू शकता झालं आहे अर्धा तासच ठेवलं आहे। छानपैकी व्यवस्थित भिजलेली आहे आपली मुगाची डाळ। आता आपण याचं वाटण करून घेऊया। हे बघा शकता मी याचं सगळं पाणी काढून घेते आणि याचं आपण वाटण करून घेऊया व्यवस्थितपणे। छानपैकी आता भिजून निघलेली आहे। हे बघा आपण वाटण करून घेऊया। हे मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे मी, कारण बारीक भांड्यामध्ये कसं जाम होऊन जातं ना, त्यामुळे आपण मोठ्या भांड्याचा वापर करायचा। ही सगळी डाळ जी आहे ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे पण खायला खूपच हेल्दी आहेत मूग डाळीची भजे। त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये 2-4 पाकळ्या लसणाच्या टाकूया, कारण खरी टेस्ट आणि खरी चव यांनीच येते। आणि ह्या 2-3 मिरच्या, ह्या जास्त काही तिखट नाही आहेत तर हे टाकून घ्यायच्या, कारण आपल्याला लाल मसाल्याचा वापर करायचा आहे म्हणून मिरची कमी टाकायची। त्यानंतर थोडेसे जिऱ्याची सुद्धा वेगळी टेस्ट लागते छानपैकी, तर जिऱ्याचा वापर करा। तुम्ही वाटलं त्याच्यामध्ये जिरा पावडरसुद्धा टाकू शकता। आता आपण याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आपल्याला नंतर थोडंसं पण वापरायचं आहे, त्यामुळे थोडंसं टाकायचं डाळीपुरतं। हे बघा मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छानपैकी याचं वाटण करून घेते। हे बघू शकता मस्त याचं छान वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये। तर आता मी एका बाउलमध्ये काढते। हे बघू शकता काढून घेतलं आहे। मला जास्त नाही बनवायचे म्हणून थोडीशीच मूग डाळ भिजायला टाकली। तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही मूग डाळीची क्वांटिटी जास्त करा। तर हे बघू शकता थोड्या वेळात मी मूग डाळीला असं वाटून झाल्यावर ठेवलं होतं 10 मिनटं, तर चांगली जाम झालेली आहे, मस्तपैकी घट्टपणा आलेला आहे। आणि त्यानंतर आता आपण हा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेऊया। याच्यामध्ये जिरेसुद्धा आहेत, कोथिंबीर आहे, सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे। आणि याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचे आहेत आपले मसाले। हे बघू शकता मला स्पायसी आवडतं तर मी तिखट जरा वापरते जास्त, तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट वापरा। त्यानंतर आपण हळद टाकून घेऊया, ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची। त्यानंतर थोडा आपला धना पावडर टाकलेला आहे, धना पावडरची पण एक वेगळी छान टेस्ट येते याच्यामध्ये। आणि थोडासा किंचित गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी किंचित मीठसुद्धा टाकून घेते, कारण मीठ आपण वापरलेलं आहे अगोदर म्हणून जास्त नाही टाकायचं, उगं थोडंसं आहे बघू शकता, थोडंसं टाकले किंचित। आणि हे आता छानपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे। ते हे असं हळूहळू मिक्स करून घ्या। आता पावसाचे दिवस येणार आहेत लवकरच, तर त्यावेळेस गरमागरम पावसामध्ये ज्यावेळेस पाऊस चालू असतो ना त्यावेळेस तुम्ही असं नक्की बनवून खा, त्याची पण एक वेगळी मजा असते। गरमागरम चहासोबत असे भजे वगैरे बनवून खाण्याची पावसामध्ये, तर तुम्ही नक्की बनवा। तर आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी। आपली बघा मूग डाळीचं बॅटर किती छान व्यवस्थित झालेलं आहे, घट्ट एकदम, असे भजे पडून लागतील चांगल्यापैकी। तर चला आता आपण ह्याला घेऊया फ्राय करून, मस्तपैकी याला आता तळून घेऊया गरम तेलामध्ये। तर तेल तापत ठेवलं होतं मी, गॅस केला आहे स्लो। तर आता आपण एक एक हळूहळू तुम्हाला आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता, गोल आकार देऊ शकता, उभासुद्धा आकार देऊ शकता, पण मी असे छोटे छोटे टाकून घेते जसं येईल तसं। छानपैकी आता गरम तेलामध्ये छोटे टाकले तरी खूपच छान आहे आणि मोठे टाकले तरी पण छोटे छानच वाटतात भजी अशी खायला मूग डाळीचे।
तर असे एक एक करून व्यवस्थित जितके होतील तितके तुम्ही ॲड करा. छोटे छोटे सुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्हाला जर मोठा साईज आवडत असेल भज्यांचा तर तुम्ही भज्यांचा आकार थोडा मोठा पण करू शकता. मी कांदा भजीची पण रेसिपी टाकली आहे माझ्या चॅनलवर. जर तुम्हाला कांदा भजीची रेसिपी बघायला आवडत असेल तर तुम्ही नक्की बघा. तर हे बघू शकता, एक 5 मिनटामध्ये, 5 नाही 2 मिनटामध्ये छानपैकी आपला भज्याचा रंग जो आहे तो व्यवस्थित चेंज झाला आहे, ब्राऊन झालेला आहे. आता हे थोडंसं मी खालीवर करून घेते भज्यांना. बघा कसं लालसरपणा आला आहे, छानपैकी भाजून निघली आहे. आपली मूग डाळीची भजीची जी खालची बाजू आहे ती व्यवस्थित भाजून निघलेली आहे. आणि आता छानपैकी आपण चारी बाजून याला तळून घेऊया. हे बघू शकता, आता व्यवस्थितपणे सर्व बाजूने आपले जे भजे आहेत ते व्यवस्थितपणे कुडकुडीत झालेले आहे. एकदमच छान वाटतात ते. बघा, हे एका जाळीमध्ये मी काढून घेते, जेणेकरून तेल सगळं एक्स्ट्रा जे तेल असेल ते सगळं निथळून जाईल. हे बघू शकता, मस्त आपले कुडकुडीत भजे झाले आहेत तयार खाण्यासाठी मूग डाळीचे. कुठलेही भजे असो, जोपर्यंत त्याच्यामध्ये असा कडकपणा आणि कुडकुडीपणा येत नाही ना, त्याची खायची मजाच नसते. म्हणून भज्याला छानपैकी असं कुरकुरीत बना. याच्या मूग डाळीच्या भजे आपण जे बनवतो त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये चण्याची डाळीचा सुद्धा वापर करू शकता. चण्याच्या डाळीचे सुद्धा भजे अशा प्रकारे होऊ शकतात. तर तुम्ही ते पण नक्की ट्राय करा. सेम प्रोसेस आहे, फक्त डाळ चेंज करायची बस. ते पण मी तुम्हाला दाखवन, तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघवा. चण्याच्या डाळीचे भजेसुद्धा खूप छान लागतात. चण्याच्या डाळीचं बेसनसुद्धा होऊ शकतं, ते मी बनवलेलं आहे, तुम्हाला मी नक्की दाखवून व्हिडिओ. तर हे बघू शकता, मी थोडे अजून पण तळून घेते. आता हे मस्तपैकी मी तळून घेतलेले आहेत. हे बघा, ब्राऊन कलर झालेला आहे मस्त. आणि आपले गरम तेलामध्ये आपले भजे कुरकुरीत चांगले भाजून निघत आहेत. हे बघा किती आपले छानपैकी भजे दिसत आहेत. बघा, मूग डाळीचे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. चहा बनवायचा गरमागरम, किंवा तुम्ही असंही सुद्धा कॅचअपसोबत याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला कसे वाटले भजे? बघा, आज मूग डाळीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला भज्यांची तर नक्की मला सांगा. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तर बघा, कोथिंबीर घेतलेली आहे वर टाकून खायची. तर हे बघू शकता, आपलं मी एक एक भजे जे आहेत ते टाकून घेते प्लेटमध्ये. हे बघू शकता किती कुरकुरीत आणि कडक भजे झाले. तर हे बघू शकता, बघा किती छान आता व्यवस्थित झालेले आहेत आपले. मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत. मस्तपैकी कॅचअपसोबत किंवा चहासोबत किंवा भाकरी रोटीसोबत कशासोबत आहे, किंवा असंही नुसतं तुम्ही याला खाऊ शकता. एकदम छान झालेले आहेत भजे. हे बघू शकता किती कडक आणि क्रिस्पी झालेले आहेत भजी आपले. बघू शकता सगळं आपलं व्यवस्थित भजीचं पीठ एकदम शेकून निघलं आहे छानपैकी. असा आस्वाद घ्या. बारीक छोटासा कांदासुद्धा तुम्ही बारीक कट करून मस्तपैकी याचा आस्वाद घ्या. आणि पावसाच्या दिवसात असं नक्की बनवून खा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला हा मूग डाळीच्या भज्यांचा बेत? तर आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर असेच तुम्हाला मी छानपैकी व्हिडिओ दाखवन. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि बघू शकता आपलं बघा भज्याचं प्लेट झालं आहे रेडी खाण्यासाठी. तर आता मी घेणार आहे खाऊन मस्त केचप घेऊन. तुम्ही पण असं बनवा आणि नक्की खा. हे बघू शकता कुडकुडीत झाले आहेत मस्त. आतमधून छानपैकी बॅटर आपलं बघा भज्याचं एकदम छान नरम शिजून निघलेलं आहे. बघा, असं बनवा नक्की. तुम्हाला आवडलं असेल तर चला, मी तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह.